नमस्कार. आज मी तुमच्यासोबत नाश्त्याची अशी एक रेसिपी शेअर करणार आहे, ज्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन, आयर्न आणि एनर्जी असेल. चला रेसिपी सुरू करूया. यासाठी मी इथे 200 ग्राम पालक घेतलेली आहे आणि पालकला मी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि या पद्धतीने फक्त त्याची पानं जी आहेत ती घेतलेली आहे. आणि आता या पानांना आपण चाकूने चिरून घेऊया या पद्धतीने. लांब-लांब या पद्धतीने चिरून घ्यायचंय. खूप जास्त बारीक सुद्धा नाही करायचंय. या पद्धतीने मी इथे पूर्ण पालक जे आहे चिरून घेते आणि या पालकला एका बाउलमध्ये टाकून घेऊया. मी सगळी पालक जी आहे या बाउलमध्ये टाकून घेतलेली आहे. बघू शकता खूप जास्त बारीक नाही कापलेली आहे मी याला. आणि आता आपण याच्यामध्ये काही मसाले घालूयात. इथे टाकूया हळद, धने पावडर, जिरे पावडर. त्याचबरोबर मी इथे चाट मसाला घेतलेला आहे. तुम्ही इथे आमचूर पावडर किंवा निंबूचा रस सुद्धा घेऊ शकता. आणि 1 चम्मच भरून मी इथे पावभाजी मसाला टाकला आहे. याने खूप चांगली चव लागते नाश्त्याला. आणि त्याच प्रकारे आपण याच्यामध्ये थोडासा ओवा घेऊया आणि 1 चम्मच तीळ टाकून घेतलेली आहे. आणि यामध्ये मी 3 हिरव्या मिरच्या, अद्रक आणि लसूण आणि जिऱ्याला मी कुटून घेतलेलं आहे. आणि या पद्धतीने इथे म्हणजे असं जाडसर वाटून घेतलं आहे. आणि हिरवी कोथिंबीर टाकून घेऊया याच्यामध्ये. आणि बाइंडिंगसाठी मी इथे बेसन घेते आहे. मी इथे 1 वाटी बेसनाचा वापर केलेला आहे. थोडं-थोडं आपण मिक्स करून घेऊया याच्यामध्ये. बघू शकता थोडंसं टाकलं आहे. याला आपण हातानेच मिक्स करून घेऊया. आता मी याच्यामध्ये मीठ नाही टाकलेलं आहे, तर आपण मीठ नंतर घालूया याच्यामध्ये. बघू शकता या पद्धतीने पूर्ण जे 1 वाटी बेसन घेतलेलं आहे, ते आपण याच्यामध्ये घेतलेलं आहे. पूर्ण 1 वाटी लागलेलं आहे मला. याला आपण हाताने या पद्धतीने मिक्स करून घेऊया. आणि यामध्ये आपण थोडं-थोडं पाणी घालून याचं घट्टसर बॅटर बनवून घेऊया. थोडं-थोडं पाणी घालायचं आहे. बघू शकता थोडं-थोडं पाणी घातलेलं आहे मी आणि या पद्धतीने इथे बॅटर बनवून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये घालूया बारीक चिरलेला कांदा आणि किसून घेतलेला गाजर घेऊया. आणि आता याच वेळेला मी इथे मीठ सुद्धा घालते, कारण मीठ आपण आधी घातलेलं नाहीये. आणि आता परत एकदा याला मिक्स करून घेऊया. मला हे थोडंसं जाडसर वाटतंय, म्हणून मी याच्यामध्ये थोडंसं पाणी परत एकदा घालून घेते. आणि परत आपण याला चांगलं मिक्स करून घेऊया. बघू शकता आपलं जे बॅटर आहे ते बनवून तयार झालेलं आहे. चला आपण नेक्स्ट प्रोसेसला सुरू करूया. मी इथे गॅसवर तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा गरम झाला आहे, त्यावर आपण 1 चम्मच तेल घालून घेऊया. आणि या नाश्त्याला खूप जास्त तेल सुद्धा लागत नाही. त्यामुळे हा एकदम चविष्ट बनतो आणि जास्त हेल्दी पण आहे. तुम्ही याला मुलांसाठी टिफिनवर सुद्धा बनवू शकता. बघू शकता या पद्धतीने मी इथे पराठ्यासारखं टाकून घेतलेलं आहे. आणि चम्मचच्या सहाय्याने आपण याला पातळ करून घेऊया, असं पसरवून घेऊया. आणि वरून एकदा सुकलं की मग आपण याला दुसऱ्या साईडने सुद्धा पलटवून घेऊया. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. बघू शकता याला आपण दोन्ही साईडनी चांगल्या प्रकारे शेकून घेऊया. थोडंसं तेल परत घालूया यावर. फक्त मी 2 चम्मच तेलचा इथे वापर केलेला आहे. खूप जास्त तेल इथे नाही लागत. त्याच्यामुळे तुम्ही हे मुलांसाठी एकदम बिनधास्तपणे बनवू शकता. त्यांना टिफिनवर वगैरे देऊ शकता. आणि एकदम हेल्दी आहे. नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला नक्की आवडेल ही रेसिपी. बघू शकता इथे मी दोन्ही साइडनी याला चांगलं भाजून घेतलेलं आहे. कलर बघा किती सुंदर आलेला आहे. अजून एक पद्धत मी दाखवते. आपण हा नाश्ता 2 पद्धतीने बनवून बघूया. तव्यावर परत मी 1 चम्मच तेल टाकून घेतलं आहे आणि यावर या पद्धतीने छोटं-छोटं बनवून घेऊया. जसे छोटे-छोटे पॅनकेक असते तसं आपण या पद्धतीने बनवून घेऊया. आणि यावर आपण आता चीज घालूया. म्हणजे मुलांना देखील आवडेल, कारण मुलांना चीजची चव खूप जास्त आवडते. त्यामुळे मी याच्यावर थोडंसं चीज घालून घेतलं आहे. तुम्ही चीजच्या ऐवजी पनीरचा सुद्धा वापर करू शकता. बघू शकता थोडं-थोडं चीज घातलं तरी मुलांना खूप आवडेल. नक्की बनवून बघा. आणि वरून सुद्धा आपण याच्यावर बॅटर घालून घेणार आहोत.
तर या प्रकारे वरून सुद्धा बॅटरने हे आपण जे चीज घातलेलं आहे ते कव्हर करून घेऊया. दोन्ही प्रकारे हा नाश्ता तुम्ही बनवू शकता. एकदम खायला एकदम चवीला एकदम मस्त लागतो. नक्की बनवून बघा. बनवून झाल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा, की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आहे. तर हे सुद्धा आपण दोन्ही साइडनी थोडंसं तेल घालून चांगलं भाजून घेऊया. तर बघू शकता कलर बघू शकता किती सुंदर आलेला आहे आणि याची चव सुद्धा अप्रतिम आहे. नक्की ट्राय करून बघा. याला सुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता दिसायलाच किती सुंदर दिसतंय आणि पराठा सुद्धा एकदम मऊसूत झालेला आहे. तर चला तर भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत आणि माझं चॅनल नवीन आहे त्यामुळे मला सपोर्ट करा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मित्र-मैत्रिणींसोबत शेअर करा. तर बाय बाय. टेक केअर.